माझं जे चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे. हे मला असं वाटतं रंगभूमीवरचं आदर्श अशा प्रकारचं उदाहरण ठरावं अशी ती माणसं होती. तर खैर व्यावसायिक ते, कारण नंतर मला असं व्यावसायिक नाटकामध्ये दामू झवेरी INTचे यांनी कुठेतरी बघितलं आणि ते प्रवीण जोशीला घेऊन आले आणि दोघांनी मला गाठलं की ये क्या कर रहे हैं आप, बहुत बढ़िया एक्टिंग कर रहे हैं आप, लेकिन ये आपका फील्ड नहीं, हम जैसे कई पढ़े हुए हैं वो करेंगे एक्टिंग, आप ये नहीं करेंगे, कल हम मिलेंगे दफ्तर में. INTच्या ऑफिसमध्ये गेलो. दामूभाई म्हटले की हाँ बोलो क्या चल रहा है आपका, मतलब अलकाजी का स्कूल, बाद में मराठवाड़ा, फिर ये प्रोफेशनली करना है तो हमारे यहाँ आ जाओ INT में. म्हटलं तसं काही विचार नाही आहे ते, तर क्यों छिपा रहे हो. प्रवीण म्हटला सीधे बोल दो ना उनको, गुरुजी तुम्हारी जगह ट्रेनिंग के लिए है, प्रोफेशनल के लिए नहीं है, आप INT के लिए कुछ तो भी प्रशिक्षण का काम कीजिए. आणि अजय त्याच बैठकीत कुठल्याही प्रकारच्या टर्म्स कंडिशन न ठरवता म्हटलं माझे जे व्यावसायिक प्रयोग आहेत ते मात्र मी 6 महिने ते वर्षभर करेन आणि नंतर मी फुल टाईम तुमच्याबरोबर असेल, मात्र वर्ग चालतील. आणि तिथे पुन्हा सायंकालीन 2 वर्षांचा अभ्यासक्रम, पण तो बहुभाषिक. आणि तिथं एक मात्र मी केलं की सगळी नाटकं मी डिरेक्ट न करता दिग्दर्शक संस्थेचा मी विद्यार्थ्यांना मग आता डिरेक्टर करायला सुरुवात केली आणि फुल लेंथ प्रोडक्शन्स ही विद्यार्थ्यांकडनं करून घेतली. ऑन द पेव्हमेंट्स ऑफ लाईफ नारायण सुर्वेंच्या कवितांवरचा समग्र कार्यक्रम 2.25 तासांचा म्युझिकल कार्यक्रम. तेंडुलकर म्हटले की येत्या 18 वर्षानंतर 20 वर्षानंतर जो कलाप्रकार थिएटरवर बघायला मिळणार नाही तो आज INTनं करून दाखवलेला. 12 लोकेशन्स होते त्याचे. अरे बापरे. आणि त्या 12 लोकेशन्सवर जवळपास दोन्ही वर्षाचे हिंदी, मराठी, गुजराती 40 लोक काम करत आहेत. अद्भुत अशा प्रकारचा एक शंभू मित्रांपासून कोणी सगळ्यांनी ते, आणि योग चांगला मात्र जिथे जिथे मी काम केलं अतिशय जाणकारांची दाद त्या निर्मितींना मिळाली. पुशी रेगेंची नाटकं मी केली, विद घाटेंची नाटकं केली, त्याच्यानंतर गीतीनाट्य पहिल्यांदा चक्रसारखी नाटकं केली आणि त्याचा एक दुमारसारखी नाटकं वाराकांतांचं गीतीनाट्य. तर हा अनुभव चोखाळणं हे केवळ प्रशिक्षणात शक्य आहे. तुम्हाला व्यावसायिक रंगभूमीवर अशा प्रकारचे प्रयोग करता येणार नाही. सर पण ते आता राहिलं तुमच्या याचं झोनल सेंटर. तर हे करत असताना 3 वर्ष झाल्यानंतर मला राज्य शासनातर्फे निमंत्रण आलं डायरेक्टर कल्चरचा चार्ज घेण्याचं. तिथं मी पुन्हा विचार फारसा न करता कशाचाही मी गेलो. ठीक आहे. मी तिथं माझी जी आक्रमक शैली आहे काम करण्याची तिथे माझी ती कमी पडली नाही. प्लॅनिंगचा पिरियड होता आणि मी 11 पट बजेट वाढून मागितलं. सगळे हवालदिल. प्लॅनिंगचे सेक्रेटरी माझे चाहते होते सिन्हा, ते कॅबिनेट सेक्रेटरी आपल्या चीफ सेक्रेटरीकडे मला घेऊन गेले की ये देखो ये क्या आपले ये इतना तो नहीं हो सकता है, उनका बजट है 1.5 करोड़ रुपए का सालाना, 50 लाख ज़्यादा दे देंगे, ये तो मांग रहे हैं काहीतरी 18 करोड रुपये मागताय, ते कसं काय शक्य होणार आहे. म्हटलं आप या गोष्टी आहेत का. प्रत्येक जिल्ह्याला थिएटर नाही आहे, प्रत्येक ठिकाणी महिन्याचं प्रशिक्षण केंद्र कशाचं थिएटरचं, किमान 12 ते 14 केंद्र ज्या ठिकाणी अभिजात संगीताच्या नृत्याला सहाय्य नपेक्षा त्यांची महिन्याच्या कार्यशाळा, संपूर्ण राज्यासाठी 1 महिन्याची कार्यशाळा, हा म्हणजे विनोद आहे, फार मोठा विनोद. तसं चालणार नाही. हे सगळं नंतर बहुभाषी नाटकांचे प्रयोग, त्याच्यानंतर बहुविध महोत्सव की ज्याच्यामध्ये कीर्तन आहे, ज्याच्यामध्ये लोकनाट्य आहे, ज्याच्यामध्ये आदिवासी नृत्य आहे, ज्याच्यामध्ये थिएटर आहे, व्यावसायिक नाटक आहे, अशा 8-8 दिवसांचे. म्हटलं प्रत्येक वर्षी 8-8 सेंटरला तरी असं व्हायलाच पाहिजे. त्या सगळ्यांना उचलून धरलं गेलं. म्हटलं त्याचीच टोटली एवढी येते म्हणून 11 पट. आणि बिलीव्ह मी मग असं ठरलं की यांनाच दिल्लीला घेऊन जा, यू प्लीड युअर केस. मनमोहन सिंगजी त्यावेळेस प्लॅनिंग कमिशनचे चेअरमन होते आणि ही कॉम्प्लिमेंटेड मला बोलायला लावलं की प्लॅन शुड बी लाईक दिस.
एनी रिजन. आणि तिथून मग योगायोगानं झोनल सेंटर स्थापन करण्याचं ठरलं. ती योजना आधीच ठरली होती. पुफुल जयकर त्याच्या सल्लागार होते, राजीव सेठी त्याचे क्रिएटिव्ह कन्सल्टंट होते त्या काळामध्ये. आणि कुणीच नाही म्हणून मला त्या मीटिंगला जायचा योग आला. आणि कुणीच बोललं नाही पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये. मी बोललो आणि समोर द्या तर तो बोललो. त्याला काय ते कारण झालं काय मला माहीत नाही. मला थांबवून घेण्यात आलं. हू इज द जंटलमॅन, कॉल हिम. आणि मग मणिशंकर अय्यर वगैरे चर्चा झाली. आणि काय सूत्र हल्ली माहीत नाही की झोनल सेंटरची स्थापना करण्यासाठी पुढाकार यांनी घ्यावा. मी 19 दिवसांमध्ये 850 कलावंतांसह नागपूरला कस्तूरचंद पार्कला 3.5 लाखाच्या प्रेक्षकासमोर झोनल सेंटरच्या स्थापनेचा कार्यक्रम केला. त्यावेळेस डॉक्टर शंकरदयाल शर्मा अध्यक्ष होते आमच्या सेंटरचे. शंकरराव चव्हाण जे माझे चाहते अगदी दिल्लीच्या NSD पासूनचे, ते मुख्यमंत्री होते. आणि मला मदत करण्यासाठी माझ्यावर देखरेख ठेवण्यासाठी नाही, 7 लोकांचं मंत्रिमंडळ 7 दिवस नागपुरात तळ ठोकवत होतं. व्हॉट एव्हर असिस्टन्स ही वॉन्ट. आणि ते लोक येऊन काही चाहते लोक होते हात जोडून वगैरे, महाराज आम्हाला जेवायला परवानगी आहे का, आम्ही इथं आहोत, एवढं कोणी विचारलं गव्हर्नरनी किंवा मुख्यमंत्र्यांनी तर सांगा. आणि योग असा की एक झपाटलेपण ज्याला म्हणता येईल. आणि त्या झपाटलेपण ते तुमच्यात असावं लागत नाही. तुमच्यासारखे समविचारी तुम्हाला निर्माण करावे लागतात. तर माझ्यासारखे जवळपास 25 लोक गोव्यापासून महाराष्ट्रापर्यंत आणि कर्नाटकापासून दिल्लीपर्यंत तिथं तळ ठोकून होते माझ्यासाठी. विश्वास बसेल. त्याच्यानंतर जे दल बोलवायचे ते ऑथेंटिक, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नागरी वगैरे असे कलावंत मी बोलावले नाही. 7 राज्यांमध्ये माझ्या नुसत्या फोनवर मुख्यमंत्री आर्टिस्ट पाठवतात, कलावंत. गोवा जरी माझ्या केंद्रामध्ये नव्हतं तरी माझ्या प्रत्येक राष्ट्रीय महोत्सवामध्ये गोव्याचे 40 पासून ते 60 पर्यंत कलावंत बोलावले जायचे. जवळपास 12 ते 15 कोऑर्डिनेटर्स यायचे. या विश्वासामुळं असेल कदाचित. आणि त्या उद्घाटन सगळ्यात बेस्ट उत्तम उद्घाटन 7 केंद्रांपैकी ते झालं. मग कॉन्स्टिट्यूशन करायची वेळ आली तर राजीव गांधींना आग्रह करण्यात आला, पुफुल जयकर, राजीव सेठी आणि मणिशंकर अय्यर यांच्यातर्फे, की त्या घटनेमध्येच तुम्ही कलम घाला, या केंद्राचे संचालक कला क्षेत्रामधली तज्ज्ञ व्यक्ती असेल. घटनेमध्ये ते आहे. परंतु अजय कमलाकर सोनटक्केंव्यतिरिक्त कुठल्याही कला क्षेत्रातला म्हणजे डायरेक्टर झाला नाही आणि आज तागायत तो झालेला नाही आहे. मग हे IAS मंडळी, IPS मंडळी यांना घेतलं. मला काय वाटतं की तुम्ही प्रश्न दुसरा विचारला की झोनल सेंटरची आजची अवस्था काय आहे. भारतामध्ये संस्था निर्माण व्हायला, मग ते विद्यापीठाचे विभाग असो किंवा स्वायत्त संस्थांमधले विभाग असो, कुठल्याही बाबतीमधले किंवा योजना असो, त्या आकाराला यायला वेळ लागतो. त्या आकाराला आणताना त्याच्या पाठीमागे व्हिजन फारच क्षीण असते अशी माझी धारणा आहे. ती व्हिजन जरी खूप प्रज्वलित असली, जाज्वल्य असली, तरी त्या व्हिजनला अर्थवत्ता देण्यासाठी जी एक प्रशासनाची फळी लागते ती निर्माण करण्याकडे आमचं सतत दुर्लक्ष होत आलेलं आहे. सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. पुन्हा एक नाजूक प्रश्न आहे आणि अगदी तुमचं खरं मत पाहिजे मला, की ज्या काळामध्ये प्रशिक्षणाला महत्त्वच नव्हतं त्या काळामध्ये तुम्ही प्रशिक्षण, नाट्य शिक्षण आणि प्रशिक्षण दोन्ही सुरू केले. त्याच्यासाठी तुम्ही अख्खी हयात घालवलीत. किती कॉम्प्रोमाइजेस केले हा पुन्हा एका मुलाखतीचा विषय होऊ शकतो. आज आपल्याला जवळजवळ गल्लोगल्ली म्हणतात तशी जाहिरात देऊन प्रशिक्षण केंद्र उघडली जातात. तिथून 2 दिवसामध्ये मुलांना प्रशिक्षण दिलं जातं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्याचं प्रमाणपत्र किंवा प्रशस्तीपत्र या मुलांना दिलं जातं, ज्याचा सदुपयोग तर सोडाच, दुरुपयोगच जास्ती होतो. या आपण वेगळ्या वेगळ्या विद्यापीठांवरती UGC सारखी एक सेंट्रल बॉडी आणून त्याच्यावर आपण अंकुश घालतो. या प्रशिक्षण केंद्रांना वेळीच जर का सावरलं नाही, आवरलं नाही, तर
म्हणजे काय होईल असं तुम्हाला वाटतं? हे योग्य नाही हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्याबद्दल कुणीही आवाज उठवत नाही. प्रशिक्षण देणारे कोण हेही कोणाला माहिती नसतं. 4-5 लोकप्रिय कलाकारांची नावं तिथे दिली जातात. ते 1-1 तास येतात आणि काय शिकवतात देवाला माहीत. काय आहे की प्रशिक्षण आणि संशोधन ह्या 2 बाबी ज्या आहेत ह्या बाह्यतः त्याची मोजदाद करता येऊ शकणार नाही. या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आत गेल्यानंतरच तुम्हाला कळू शकतात. आज झालं आहे असं की विद्यापीठीय पातळीवर जवळपास 18 विद्यापीठांमध्ये नाट्यशास्त्र विभाग आहेत. काही विद्यापीठांमध्ये तर ते एकत्रित अभ्यासक्रम. ते मला आज तागायत कळलं नाही की तुम्ही शेवटच्या वर्षी संगीतात तुम्हाला पदवी पाहिजे का नृत्यात पाहिजे की नाट्यात पाहिजे, हा गोंधळ अजून मला कळलेला नाही. प्रचार होणं हे म्हणजे त्याला तुम्हाला थोपवता येणार नाही. आपली लोकशाही आहे आणि म्हणून प्रत्येकाला आमचं काहीतरी असावं, आमच्या राज्याचं, आमच्या प्रांताचं, आमच्या प्रदेशात इथपर्यंतही काही वाईट नाही. आता गंमत काय झालेली आहे की नाट्यासारख्या क्षेत्रामध्ये पूर्वी फार फार कमी संधी उपलब्ध असायच्या. आमच्या पिढीनं तर अक्षरशः अंधारात अगदी नसिरुद्दीन शाहपासून तो ओम पुरीपर्यंत कुणालाही पायघड्या टाकून चित्रपटात किंवा नाटकात कुणी घेतलं नाही. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमधनं ही सगळी मंडळी गेली. आता काय झालेलं आहे की या माध्यमाचा प्रचार आणि प्रसार इतका प्रचंड वाढलेला आहे की या बॉक्सची, मॅजिक बॉक्सची म्हणणार नाही, इडियट बॉक्सची भूक वाढलेली आहे आणि ती भूक शमवण्यासाठी नवे चेहरे हवेत, नवे लोक हवेत, नवे कार्यक्रम हवेत. या कार्यक्रमांमध्ये लोकांना उपजीविका मिळू शकते अशी धारणा आता चहूवर पसरलेली आहे आणि त्यामुळं मग कोणी महिन्याभराचा अभ्यासक्रम करतो तुम्ही म्हणताय तसा, कोणी म्हणताय 3 महिन्याचा, मग हॉर्स रायडिंगपासून तो स्विमिंग अँड ॲक्टिंगपर्यंतचे कोर्सेस केले जातात, लाखांनी पैसे दिले जातात आणि त्यातून लोकांना संधी मिळतात अशी सगळ्यांची धारणा आहे. यात कमावणाऱ्यांचंही नुकसान नाही आहे आणि जे देत आहेत त्यांचंही नुकसान नाही आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की संवेदनक्षम समाज जो आहे, जो तुमच्यासारख्यांचा आहे किंवा या कलाक्षेत्राची बूज राखणार आहे, त्यांनी मात्र अंतर्मुख होऊन आपल्या या सगळ्या कला व्यवहाराकडे आणि विशेषतः प्रशिक्षण व्यवहाराकडे बघण्याची गरज आज आहे. पाश्चात्य राष्ट्रांमध्ये सुद्धा हे दूरदर्शनचं बूम आलं, चित्रपटांचं आलं, परंतु तिथं कलेची जी जातकुळी आहे, कलेची प्रखरता आहे ती कधीच पणाला लागली गेली नाही. अजूनही वेस्ट एंडचं, ब्रॉडवेचं, युरोपियन थिएटर अजूनही आपली गुणवत्ता तेवढी शाबूत राखून आहे आणि त्याचं कारण मला वाटतं असं आहे की इथं देणारे आणि घेणारे या दोन्ही बाजूंची प्रामाणिकता जी आहे ती पहिल्यांदा पणाला लावली जाते आणि म्हणून जीवनाचा चांगला शोध घेण्यासाठी नाट्यासारखं दुसरं माध्यम नाही आहे. मग ते प्रशासन असो, प्रशिक्षण असो किंवा जगणं असो. वा वा. मला वाटतं पोटासाठी कला की कलेसाठी कला हा एक महत्त्वाचा विचार सरांच्या एकंदर मुलाखतीमधून आपल्याला दिसला. आणि जर का कलेसाठी कला असेल तर ती जितक्या प्रखरतेनं आणि जितक्या प्रामाणिकपणे आपल्याला करता येईल तितकी प्रत्येक कलाकारानं केली पाहिजे. आणि ती जर का पोटासाठी कला असेल तर मग त्या कलाकारांना स्वतःला कलाकारच म्हणून घेऊ नये. असा ज्या माणसानं आपली हयात केवळ प्रशिक्षण, नाट्य शिक्षण आणि गुड प्ले आणि क्रेडिबल प्ले हे देण्यासाठी मराठी रंगभूमीवरती महाराष्ट्रामध्ये घालवली, ते प्राध्यापक कमलाकर सोनटक्के खास आपल्यासाठी गजाली या कार्यक्रमामध्ये आले. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो. मी मुद्दाम शेवटी सांगतो की सर माझे गुरु आहेत. म्हणजे माझं नाट्य वेड हे नाट्य व्यसनामध्ये ज्या माणसानं बदललं ते सरांनी बदललं, ज्याबद्दल मी त्यांचा व्यक्तिशः अतिशय आभारी आहे. फक्त हे व्यसन चांगलं कसं ठेवावं हेही त्यांनीच मला शिकवलं. सर तुम्ही मुद्दाम गजालीमध्ये आलात त्याबद्दल प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचे आभार. धन्यवाद. मला खूप आनंद वाटला. धन्यवाद पुन्हा.